तर नमस्कार मित्रांनो, मास्टर क्लास 8 मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण ऑप्शन सीरीज जी ती स्टार्ट केली होती आणि त्या ऑप्शन सीरीजमध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण समजून घेतल्या त्या ऑप्शनच्या रिलेटेड. प्रिव्हियस एपिसोडमध्ये आपण इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी नक्की काय असते आणि त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो ऑप्शनच्या प्राइसिंगवरती कसा राहतो त्याबद्दल समजून घेतलं होतं. त्या अगोदर आपण प्रीमियम जो आहे तो इंट्रिन्सिक व्हॅल्यू आणि एक्सट्रिन्सिक व्हॅल्यूनुसार कसा बनतो आणि त्यावरती थीटा डीके म्हणजेच एक्सट्रिन्सिक व्हॅल्यूचा काय परिणाम होतो तो समजून घेतला होता. ते व्हिडिओज जर तुम्ही बघितले नसेल तर ते व्हिडिओज जे आहेत ते नक्की बघून घ्या. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही जी इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी जी आहे कुठल्याही इव्हेंटच्या अगोदर ही नक्की कशी क्रश होते आणि यामुळं ऑप्शन बायरला कसा लॉस होतो, डायरेक्शन करेक्ट असून सुद्धा त्याबद्दल जे आहे ते आपण इथं समजून घेणार आहोत. यात प्रामुख्याने आपण इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी क्रश, इव्हेंट ट्रेडिंग आणि ऑप्शन्स प्रीमियमवरती तो होणारा परिणाम, भलेही तुमची दिशा करेक्ट जरी असेल, तरी तिथं तुमचा जो आहे तो लॉस तिथं होत असतो. तर ह्या एपिसोडच्या माध्यमातून ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं जे आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे. निफ्टीवरती तुम्ही समजा बुलिश आहात. तुम्ही निफ्टीचा कॉल ऑप्शन्स बाय केलाय. मार्केट तुमच्या अपेक्षेप्रमाणे वरती गेलं सुद्धा, तरी सुद्धा तुमचा ऑप्शन जो आहे तो लॉसमध्ये का आहे? आणि हे का शक्य आहे? तर हो, याच्या पाठीमागचं रिझन म्हणजे ऑप्शन्स ट्रेडिंग मधील सर्वात कन्फ्युजिंग स्थिती आणि ती कन्फ्युजिंग स्थिती जी आहे ती म्हणजे इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी क्रश. जर मार्केट नॉर्मल कंडिशन्समध्ये वरती जातंय, तर त्या केसमध्ये कॉल आणि डाउन साइडमध्ये जात आहेत, तर त्या केसमध्ये पुट. यांचे प्रत्येकी ऑप्शनचे जे प्रीमियम जे आहे ते वाढणं गरजेचं आहे. पण तिथं मार्केट वरती जाऊन सुद्धा किंवा मार्केट खाली जाऊन सुद्धा कॉल आणि पुटचे जर प्रीमियम वाढत नसेल, तर त्याच्यावरती एक हिडन फॅक्टर जो आहे तो काम करत असतो आणि त्याला म्हटलं जातं इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी. जर कुठलाही इव्हेंट असेल, जसे आर पॉलिसी असेल, कुठल्याही स्टेटचं इलेक्शन रिझल्ट असेल किंवा बाकीच्या कुठल्यातरी गोष्टी असतील, तर त्यामध्ये ऑप्शनची प्रीमियमची व्हॉलॅटिलिटी जी आहे ती वाढू शकते. आपण त्या व्हॉलॅटिलिटीमध्ये ते जे आहे ते समजून घेतलं होतं. पण यामध्ये आणखीन एक गोष्ट ही पण आहे, इव्हेंट कमी झाल्यावरती तिथं प्रीमियममध्ये व्हॉलॅटिलिटी जी आहे ती कमी होते आणि अनसर्टनिटी कमी झाल्यावरती ते प्रीमियम जे वाढलेले होते, जे फुगलेले होते, ते आपल्याला कमी होताना दिसते आणि त्याच वेळेस इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी जी आहे ती खाली येताना दिसते आणि यालाच आपण आय-व्ही क्रश किंवा इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी क्रश असं समजतो. आज आपण इतकं सोपं समजून घेणार आहोत, की त्या पुढच्या वेळेस तुम्ही जेव्हा केव्हा ऑप्शन चेन जे आहे ते उघडणार, तुम्हाला प्रीमियमच्या पाठीमागे नक्की काय चाललंय, हे दिसायला जे आहे ते सुरुवात होऊन जाईल. त्यामुळं व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. दुसऱ्या नंबरच्या धड्यामधनं आय-व्ही क्रश नक्की काय आहे, ते समजून घेऊया. तर आय-व्ही क्रशमध्ये इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी जी आहे, जी वाढलेली असते ती अचानक कमी होणे, त्यामुळं प्रीमियमवर वर डाउन साइडचा प्रेशर येणे. सोप्या भाषेमध्ये सांगायचं जर झालं तर इव्हेंट आधी मार्केट जे आहे ते वाढलेलं असतं. इव्हेंट नंतर मार्केट म्हणतं आता अनसर्टनिटी जी आहे ती कमी झालेलं आहे. अगोदर काही पण होऊ शकतं सिच्युएशनमधनं आता स्टेबल झालेलं आहे. आता प्रीमियम मधील व्हॉलॅटिलिटीचा जो कंपोनंट जो आहे कमी व्हायला तो तयार झालेला आहे. मग अशा वेळेस ही इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी केव्हा वाढते बरं? मेजर इव्हेंट्स, आर पॉलिसी, इलेक्शनचे रिझल्ट, कंपनीचा रिझल्ट किंवा कुठलातरी न्यूज वॉरची कंडिशन असेल त्यावेळेस आय-व्ही जी ती आपल्याला तिथं क्रश होताना तिथं दिसते किंवा वाढताना तिथं दिसते. आता दुसरा जो महत्वाचा एक एक छोट्याशा सोप्याशा उदाहरणाच्या माध्यमातून या आय-व्ही क्रशला समजून घेऊया. एक्झामचा रिझल्ट तर लागतो. एक्झामच्या रिझल्टच्या अगोदर तुमच्या मनामध्ये धारणा चालू राहते, "अरे हा पास होऊ की फेल होऊ?" सगळं अनसर्टन राहतं आणि त्यामुळं ती अनसर्टनिटी जास्त असल्यामुळं तिथं तुम्हाला अनइव्हन तिथं वाटतं. पण जेव्हा ती अनसर्टनिटी जी ती निघून जाते, त्यावेळेस काय होतं, सिंपल तुम्ही पास किंवा फेल जे आहे ते आउटकम तुमच्या समोर येतं. आणि सेम जे आहे ते ऑप्शन्समध्ये इव्हेंटच्या अगोदर अनसर्टनिटी जी आहे ती वाढलेली असते आणि जसा इव्हेंट संपून जातो त्यानंतर अनसर्टनिटी जी आहे ती कमी आपल्याला होताना तिथं दिसते. दॅट इज द सिंपल थिंग. असं एक्झामच्या अगोदरची तुमची थिंकिंग आणि एक्झामचा रिझल्ट लागल्यानंतरची तुमची थिंकिंग याच्यामध्ये बिफोर एक्झाम ही आय-व्ही एक्सप्लोड झालेली आहे आणि आफ्टर एक्झाम आय-व्ही जी ती नॉर्मल झालेली आहे. तर त्याच्या अगोदर म्हटलं जातं 1 फेब्रुवारीला आपलं इयरली बजेट असतं आणि त्या बजेटच्या अगोदर आय-व्ही बघा बरं 14.99 आहे आणि तीच 11 फेब्रुवारीच्या दिवशी 9.44च्या आसपास येते. म्हणजे ही जी डाऊन मूव्ह झाली याच्यामुळं आय-व्ही क्रश होतो. इथं जे राईज झालंय म्हणजेच कॉल आणि पुट दोन्ही साईडचे जे प्रीमियम जे आहेत ते राईज होताना दिसतात. परत 11 फेब्रुवारीपासून
24 फेब्रुवारीपर्यंत IVG आहे ते 9.44 पासून 15.25च्या आसपास जाताना दिसली, 15.25च्या आसपास जाताना दिसली आणि तिथनं 11.39ला आली, म्हणजे पुन्हा IV क्रॅश झाली आणि पुन्हा IV वाढून ती 20 मार्चला जी आहे ती टॉप आउट झाली. त्याच वेळेस इथं ऑप्शन चार्टवरती जर तेच सेम फिगर जर बघितले तर आपल्याला इथं लक्षात येऊन जाईल जे प्रीमियम जे आहे ते अपसाईड मूवमध्ये होते. इथं सुद्धा जे अपसाईड मूवमध्ये होते प्रीमियम विथ गॅप जे आहेत ना ते खालच्या बाजूला जाताना दिसतात, म्हणजे इथं IV जी आहे ती क्रश क्रिएट करताना इथं दिसते आणि ह्या फिनॉमिनाला जे आहे ते वेळोवेळी आपण बघणं गरजेचं आहे. का बरं नेमकं याच्यामध्ये अशा पद्धतीचे गॅपअप्स होतात, पुन्हा प्राइस रिट्रेस करते? कारण हा जो गॅप जो तयार होतो तो ऑलरेडी फॅक्टर्ड इन झालेला असतो IV राईज झाल्यामुळं. जेव्हा IV जी ती ही खाली यायला सुरुवात होते त्यावेळेस हे जे प्रीमियम जे आहे ते डाऊन साईडला आपल्याला इथं येताना दिसतात आणि ह्या फिनॉमिनाला आपण इव्हेंटच्या दिवसांमध्ये व्यवस्थितरित्या समजून घेणं गरजेचं असतं. जेव्हा केव्हा एखादा बिग इव्हेंट आहे त्यावेळेस अनसर्टनिटी तिथं असते आणि त्याच्यामुळं त्याचे ऑप्शनचे जे प्रीमियम जे आहेत ना ते वाढलेले असतात. तुम्ही कुठलाही मेजर इव्हेंट घ्या, जसं 1 फेब्रुवारीच्या दिवशी बजेट असतं त्याच्या अगोदरच्या आठवड्यामध्ये बघा इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी किती वाढलेली असते. एखाद्या स्टेटचं इलेक्शन आहे किंवा कंपनीचा रिझल्ट आहे त्यावेळेस सुद्धा इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी जी आहे ती राईज झालेली असते. पण जेव्हा तो इव्हेंट होऊन जातो त्यावेळेस अनसर्टनिटी जी ती फॉल होते आणि त्यानंतर IV जे ते फॉल झाल्यामुळे प्रीमियम सुद्धा आपल्याला डाऊन साइड मध्ये जाताना दिसतात. क्रशचा इम्पॅक्ट बघा कसा होतो. इथं IVचा टॉप होता 1 किंवा 2 फेब्रुवारीला आणि इथं जो आहे तो बॉटम होता. इथं सिम्पली काय झालंय IV जो आहे तो क्रश झालाय, म्हणजे दोन्ही साईडचे CE साईडचा जो प्रीमियम होता इलेव्हेटेड होता प्लस PE साईडचा जो प्रीमियम होता इलेव्हेटेड होता. भले तिकडे डायरेक्शनल बायस अप साईडचा झाला असेल, भले तिकडे डायरेक्शनल बायस डाऊन साईडचा झाला असेल, तर त्याने इम्पॅक्ट काय केला असणार आहे या दोघांच्याही प्रीमियमवरती तिथं इम्पॅक्ट केलेला आहे. आता हे आपण डायरेक्टली ऑप्शनच्या चार्टवरती बघूया. जसं हा पुटचा चार्ट आहे 24,750चा पुट. इथं तुम्ही बघू शकता ह्या पर्टिक्युलर दिवशी RBIची मॉनिटरी पॉलिसी होती. जो प्रीमियम 9 रुपयांच्या आसपास होता तो नेक्स्ट डेला जो आहे तो डायरेक्टली गॅप डाऊन केला, म्हणजे इथं प्रीमियम मध्ये काय झाला डाऊनफॉल झाला. प्रीमियम जो आहे तो अगोदर हा इलिव्हेटेड IV ला होता, हाय IV ला असल्यामुळं इथं IV क्रश जो आहे तो झाला आणि त्यामुळं गॅप डाऊन होऊन प्राइस जी आहे एकदम साईडवेज थोडासा रिट्रेसमेंट आणि डाऊन साईडला आपल्याला या पुटमध्ये दिसते. सेम वे जर पुट साईड जर 0 साईडला जातोय म्हणजे कॉल साईडनी ट्रॅक्शन जे आहे ते गेन करायला पाहिजे की नाही, आणि त्यातली त्यात हा जर 6 फेब्रुवारीपासून 9 फेब्रुवारीचा झोन जो आहे तो त्यामध्ये एक्सपोनेन्शियली जे आहे ते कॉलचे प्रीमियम वाढणं गरजेचं आहे. पण इथं जर तुम्ही बघितलं तर हा जो 6 फेब्रुवारीचा इव्हेंट होता त्या दिवशी पूर्णपणे कॉल जो होता 25,250चा तो साईडवेजमध्ये होता, जो की वरच्या बाजूला सील होता आणि खालच्या बाजूला सील होता. नेक्स्ट डेला प्राइस जी ती गॅपअप होऊन अल्टिमेटली तिने एक रॅली करण्याऐवजी ती एका छोट्याशा 5 ते 70 पॉईंटच्या रेंजमध्ये आपल्याला अडकताना दिसते. याचा अर्थ जे प्रीमियम शूटअप व्हायला पाहिजे ते वाढत नाहीये, कारण याच्या अगोदर ह्या पर्टिक्युलर झोनमध्ये IV जी आहे ती एक हाय साईडला तिथं गेली होती आणि IV ज्यावेळेस हाय साईडला जाते त्यावेळेस प्रीमियम जो आहे एकदम CE साईडचा प्लस PE साईडचा जो आहे तो राईज होतो आणि त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो अशा वेळेस ऑप्शनच्या प्रीमियमवरती जो आहे तो होतो. त्याच्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला ट्रेड करायचं त्यावेळेस IVची नक्की रेंज काय त्याकडे फोकस करणं सुद्धा गरजेचं. आणि हाच एक फरक असतो सामान्य ट्रेडर आणि सिस्टमॅटिक ट्रेडर मधला. तो जो आहे तो कुठल्या गोष्टीला जे ते फोकस करत नाही. 3 नंबरच्या चॅप्टरच्या माध्यमातून धड्याच्या माध्यमातून ऑप्शनचा प्रीमियम जो आहे तो क्रॅश का होतो ते बघूया. तर IV क्रॅश झाल्यावरती प्रीमियम का कमी होतो या प्रश्नाचं उत्तर सोप्या भाषेमध्ये समजून घेऊया. कारण ऑप्शन्स प्रीमियम जो आहे तो फक्त स्पॉट वरती डिपेंड करत नाही. याच्या अगोदर आपण शिकलो होतो का प्रीमियम म्हणजे काय, इंट्रेन्सिक व्हॅल्यू अधिक एक्सट्रेन्सिक व्हॅल्यू. त्या एक्सट्रेन्सिक व्हॅल्यूलाच आपण टाइम व्हॅल्यू म्हणतो. एक्सट्रेन्सिक व्हॅल्यू मध्ये टाइम व्हॅल्यू असते आणि त्याच्याबरोबरती व्हॉलॅटिलिटीचा सुद्धा त्यावरती परिणाम होताना दिसतो. इव्हेंटच्या अगोदर व्हॉलॅटिलिटीचा कंपोनंट वाढला असेल आणि तो इव्हेंट नंतर कमी झाला असेल तर त्यानंतर त्या एक्सट्रेन्सिक व्हॅल्यूच्या माध्यमातून टाइम व्हॅल्यूच्या माध्यमातून तिथं तो प्रीमियम जो आहे तो कमी आपल्याला होताना तिथं दिसू शकतो. एक छोट्याशा आणि सिंपलच्या एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात की नेमकं कशा पद्धतीने तिथं वर्कआउट होतं. समजा IVG ती 180च्या आसपास इथं आपल्याला इथं पर्सेंटच्या आसपास दिसते. इथं जो प्रीमियम जो आहे तो निफ्टीचा 200 रुपयांच्या आसपास कन्सिडर करा. त्यानंतर IVG आहे ती ऑलमोस्ट खालच्या बाजूला येते. तो 200 रुपयाचा जो स्टॉकचा ऑप्शनचा प्रीमियम जो आहे तो डायरेक्टली 130ला येतो, म्हणजे
प्रिव्हियसली आय व्ही जी ती 180च्या आसपास होती ती डायरेक्टली जे आहे ते आय व्ही पर्सेंटाईल 15%च्या आसपास ते म्हणजे 98% वरनं. याच्यामुळं आय व्ही क्रश होतो आणि त्यामुळंच तो जो प्रीमियम जो आहे तो 200 रुपयाचा प्रीमियम 135 रुपयांच्या आसपास किंवा 130 रुपयांच्या आसपास येतो. भले मार्केट तुमच्या दिशेमध्ये गेलंय पण ह्या आय व्ही क्रशमुळं प्रीमियम वाढण्याऐवजी ते घटताना तिथे दिसतात आणि हा एक मेजर इम्पॅक्ट जो आहे इव्हेंटच्या वेळेस आपल्याला होताना दिसतो. तुम्हाला आता ह्या एक्झाम्पलच्या माध्यमातून समजून आलंच असेल की हा प्रीमियम जो आहे तो कशा पद्धतीने तिथं वर्क होतो. 4थ्या नंबरच्या धड्यातनं तुमची डायरेक्शन करेक्ट आहे तरी सुद्धा तुमचा लॉस का होऊ शकतो त्याचं सुद्धा एक एक्झाम्पल आहे. ह्या एक्झाम्पलच्या माध्यमातून समजून घेऊयात की नेमकं इथं नक्की ते जे आहे ते कशा पद्धतीने तिथं होऊन जातं. 5 नंबरच्या चॅप्टरच्या माध्यमातून मग इव्हेंट नंतर ट्रेडिंग करणं गरजेचंच आहे का? तर चला समजून घेऊया. तर काही इव्हेंट्स जे आहेत ते मार्केटमध्ये अनसर्टिनिटी जे आहे ते वाढवत असतात. त्याच्यामुळं काय त्या अनसर्टिनिटी ज्यावेळेस होतं त्यानंतर ट्रेडर जे आहेत ते मोठ्या मूव्हची अपेक्षा करू लागतात आणि त्यामुळं ऑप्शन्सची व्हॉलॅटिलिटी वाढून त्याची प्राइसिंग जी आहे ती वाढताना दिसू शकते. तुम्ही याच्या पाठीमागचे जे मेजर इव्हेंट होते, आरबीआयची पॉलिसी, फेडचे इव्हेंट्स असतील, इलेक्शनचे रिझल्ट्स असतील, त्याच्या 2-3 आठवड्यापूर्वीचा डेटा तुम्ही उघडून बघा. तुम्हाला तिथं लक्षात येईल की नेमकं त्यावेळेस प्रीमियम जे आहे ते एलिव्हेटेड प्राइसला जातात आणि एकदा की ती पॉलिसी आली की त्यानंतर ते प्रीमियम जे आहे ते डाऊन साईडला आपल्याला तिथं जाताना दिसतात. हा एक सिंपलचं उदाहरण आहे. आता हे आणखीन एका उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊयात बजेटच्या एक्झाम्पलच्या माध्यमातून. आता चॅप्टर नंबर 7च्या माध्यमातून आय व्ही क्रश नक्की काय आहे आणि त्याचा थीटा डिकेवरती काय परिणाम जो आहे तो समजून घेऊयात. तर थीटा डिके म्हणजे टाइम कमी कमी होत जाणे आणि एक्सपायरी जशी जशी जवळ येईल तशी तशी त्याची एक्सटेन्सिक व्हॅल्यू टाइम व्हॅल्यू जी ती कमी कमी होताना दिसेल. पण आय व्ही क्रश केव्हा होते जेव्हा मार्केटमधली अनसर्टनिटी जी ती कमी ज्यावेळेस होते त्यावेळेस आय व्ही क्रश होते. इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी कमी होते आणि त्यामुळं प्रीमियमचा जो डाऊनवर्ड प्रेशर जो आहे तो आपल्याला तिथं येताना दिसतो. मग थीटा डिके नेमकं कशा पद्धतीने वर्कआउट होतो, आय व्ही क्रश कशा पद्धतीने वर्कआउट होतो, या दोन्हींचं कॉम्बिनेशन जे आहे ते तुमच्या समोर स्क्रीनवरती आणि ते व्यवस्थितरित्या तुम्ही समजून घ्यावा एवढीच माफक अपेक्षा तिथं नाही. धडा नंबर 8च्या माध्यमातून प्रोफेशनल ट्रेडर नक्की काय बघतो. प्रोफेशनल ट्रेडर असं विचारत करत नाही की मार्केट जे आहे ते वरती जाईल. तो पुढचे प्रश्न विचारतो, मार्केट जर वरती जायला लागलं तर किती पॉईंटची मूव्ह करेल, एक्सपेक्टेड प्राइसची मूव्ह किती आहे, इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी किती आहे आणि इव्हेंट नंतर आय व्ही क्रश होण्याची काही शक्यता आहे का, प्रीमियम मध्ये टाइम व्हॅल्यू किंवा एक्सटेन्सिक व्हॅल्यू किती आहे आणि यातली यात रिस्क किती आहे, ह्या सर्व गोष्टी जे तो प्रोफेशनल ट्रेडर जो होतो तिथं बघत असतो. प्रकारचे ट्रेडर तिथं असतात. एक ट्रेडर तो बिगिनर असतो, तो म्हणतो मार्केट वरती जाणार, चल बाय कॉल करूया. स्लाइटली एक्सपिरियन्स ट्रेडर जर असेल ना, तो म्हणतो चला मार्केट वर जाणार आहे, कॉल बाय करूया, परंतु मी आय व्ही पहिले चेक करतो. आणि प्रोफेशनल ट्रेडर जर त्या ठिकाणी जर असेल तर तो म्हणतो मार्केट वर जाणार आहे, पण एक्सपेक्टेड मूव्ह किती, आय व्ही किती, इव्हेंट काय, एक्सपेन्सिव्ह टू प्रीमियम नाही ना, रिस्क काही माझं डिफाईन आहे का आणि हीच स्ट्रॅटेजी योग्य आहे का, ह्या सर्व गोष्टींचा उपयोग जो आहे तो प्रोग्रेशन जो आहे तो आपल्याला होताना दिसतो. तर कुठल्याही इव्हेंटच्या अगोदर जर तुम्हाला ट्रेड करायचं असेल तर त्यावेळेस डिफाईन रिस्क स्ट्रॅटेजी घ्या, हेज पोझिशन घ्या, आय व्ही आणि एक्सपेक्टेड मूव्ह कम्पेअर करा, पोझिशन साईज जी आहे ती नेहमी कमी ठेवा आणि अननेसेसरी एक्सपोजर जे टाळण्याचा प्रयत्न करा. ऑप्शन सेलिंग करणाऱ्या लोकांनी ही गोष्ट लक्षात राहून द्या की ऑप्शन सेलिंग म्हणजे इझी मनी नाहीये. नेकेड ऑप्शन सेलिंग सुद्धा एक मोठा रिस्क असू शकतो. म्हणून वेल रिस्क डिफाईन स्ट्रॅटेजी इथं वापरणं सगळ्यात महत्वाचं राहतं. हे कन्सेप्ट ऐकायला जे आहे ते पूर्णपणे तुम्हाला समजणार नाहीये. व्हिडिओ पुन्हा एकदा बघा आणि याबरोबरच ऑप्शन चेनमध्ये स्ट्राईक प्राइस, प्रीमियम, आय व्ही आणि एक्सपायरी प्रत्यक्ष पाहिल्यानंतर हा कन्सेप्ट जो आहे तो अधिक सुस्पष्ट तुम्हाला होताना दिसेल. तुम्हाला मार्केट मध्ये प्रॅक्टिकली ऑब्झर्व करायचं असेल तर खालील लिंक वरून तुम्ही तुमचं ट्रेडिंग आणि डिमॅट खातं जे आहे ते तिथं खोलू शकता. तर डायरेक्शन जरी बरोबर असली तर बुलिश आहे का बेरिश आहे ते चेक करा. इव्हेंट काही आहे का, बजेट आहे, रिझल्ट आहे, आरबीआय पॉलिसी आहे का, इलेक्शनचा रिझल्ट आहे ते बघा. आय व्हीज बघा की किती हायर साईडला आहे, किती लोअर साईडला आहे. प्रीमियम मध्ये किती टाइम व्हॅल्यू म्हणजेच एक्सटेन्सिक व्हॅल्यू आणि प्रीमियम किती दूर आहे. तर आजच्या या एपिसोडच्या माध्यमातून महत्वाचा पॉइंट हा लक्षात येण्यासारखा आहे. डायरेक्शन बरोबर असणे म्हणजे तुम्ही प्रॉफिटमध्ये असणं निश्चित नाहीये. ऑप्शन्समध्ये तुम्ही डायरेक्शन सोबत टाइम आणि व्हॉलॅटिलिटी सुद्धा ट्रेड करणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये इव्हेंटच्या अगोदर आय व्ही वाढून आय व्ही वाढून प्रीमियम हाय साईडला जाताना दिसू शकतात. पण इव्हेंट नंतर तीच आय व्ही जी ती क्रश होऊ शकते आणि म्हणूनच कधी कधी मार्केट तुमच्या डायरेक्शन मध्ये गेल्यावर सुद्धा प्रीमियम जे ते वाढण्याऐवजी घटताना तिथं दिसतात. तर आता पुढचा प्रश्न येतो
प्रोफेशनल ट्रेडर जो आहे तो आय ला हाय की लो हे कसं ओळखतो? IV 20 आहे म्हणजे हाय की लो, IV 30 आहे म्हणजे एक्सपेन्सिव्ह ऑप्शन आहे का? आणि ऑप्शन चेन मध्ये कोणती स्ट्राईक आपल्याला सांगू शकते की कुठलं महाग आहे आणि कुठलं स्वस्त आहे? या महत्वाचा कॉन्सेप्ट समजून घ्यायचा आहे तो म्हणजे IV रँक आणि IV पर्सेंटाईल. पुढच्या एपिसोडमध्ये आपण IV रँक आणि IV पर्सेंटाईल जे अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. कारण IVचा नंबर पाहणे सुद्धा वेगळं असतं आणि त्या नंबरचा कॉन्टेक्ट समजणं सुद्धा वेगळं आहे. तर ऑप्शन ट्रेडिंगमध्ये प्रीमियम जरी तुमच्या समोर दिसत असला, त्या पाठीमागे टाइम आणि व्हॉलॅटिलिटी सांगत आहे हे जर समजलं तर ऑप्शन प्राइसिंग जी आहे ते एकदम खऱ्या अर्थाने तुम्हाला समजायला सुरुवात तिथं होताना दिसू शकते. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.